कोण आहे ते आंबे चोर? हा थांबा थांबा, यो चोरीचो कट आमच्या आडीत शिजलो. काय गुलामा मनीष, आम्ही गावात तिला आंबे खाव तर आमची कलमा नुसते आताशे पाले आली. आमका आंबे मिळणार कधी खाव? लोक आंबे खातात मुंबई का? काका पाळेकरांचे आंबे पिकूक लागले, आपण थंय धाड घालूया. आंबे पिकूक लागले? होय चला मग. पाळेकरांचे हापूस आंबे चोरूसाठी चोर पावलान मी पिल्लावळ घेऊन इलं. राखणो नसल्याची खात्री करून प्लॅन नुसार गडग्यावरसून उडीओ मारून पाळेकरांच्या आडीत रिगलो. ह्या आमच्या भुरट्या चोराने दिसतील ते कोवळे सोवळे आंबे वरबडूक सुरुवात केल्याने. ह्या बारक्याक बोचो धूक येत नाही, पण लोकांचे आंबे मात्र तोडा होता. अस्सल जून आंबे झाडावर चढून मी काढूक सुरुवात करता आमचो गावठी पाडो माकडासारखो सरसरान वर चढलो. मगे क्रेट भरताच आम्ही गडग्यान बाहेर इलो. पाळेकरांचे आंबे कसले दणकट होते, मजबूत आंबे होत. आज तर आपल्या भारीच भेटले. चला आता वेळ काढूया नको, आपण जाऊया. काका माई खाया. अरे माय काय ठरवला? थांबा मी बघून येते. गो हे काय करतं, चल लवकर. वसाटपल्ली बारक्याच्या आंबे खाऊच्या नादात आमचा प्लॅन फसला. पण तुम्ही काळजी करू नको, वर पाळेकरांचो नंबर देते, कॉल करा. ओरिजिनल देवगडचो हापूस आंबो तुमका घरपोच मिळा.